तुला भिवून राहिला तू तुझ्याकडून पण तुटलेत. तू काय सांगू राहिला? अरे बा तुला मी सांगतो आई ऐकू म्हणजे बाबू हा. टाक त्याला एवढी मला सांगता हिंमत नाहीये. होय. चालतो ना फेकू दे इमानदारीने. बोललो ना मी पहिला तुला आई. ठीक आहे तुला भिवून राहिला तू तुझ्याकडून पण तुटलेत. तू काय सांगू राहिला? अरे बा तुला मी सांगतो आई ऐकू म्हणजे बाबू हा. टाक त्याला एवढी मला सांगता हिंमत नाहीये. होय. चालतो ना फेकू दे इमानदारीने. बोललो ना मी पहिला तुला आई. ठीक आहे तुला भिवून राहिला तू तुझ्याकडून पण तुटलेत. तू काय सांगू राहिला? अरे बा तुला मी सांगतो आई ऐकू म्हणजे बाबू हा. टाक त्याला एवढी मला सांगता हिंमत नाहीये. होय. चालतो ना फेकू दे इमानदारीने. बोललो ना मी पहिला तुला आई. ठीक आहे तुला भिवून राहिला तू तुझ्याकडून पण तुटलेत. तू काय सांगू राहिला? अरे बा तुला मी सांगतो आई ऐकू म्हणजे बाबू हा. मराठी कला विश्वातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रिजनला नक्कीच सबस्क्राईब करा.